नमस्कार, स्टिचिंग विथ लीला या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज मी शिकवणार आहे टोपडं जुन्या पद्धतीचं। तर त्याचं माप बघा, हे या तुकड्याची रुंदी 15 आहे। हे बघा, ही रुंदी 15 आहे आणि अशी उंची 7.5 इंच आहे। अशी 7.5 आहे आणि अशी 15चा हा एक तुकडा आहे आणि त्याला खालच्या बाजूला लावायला हा एक तुकडा घ्यायचा आहे आपल्याला। टोपड्याला खालच्या बाजूला एक तुकडा लावतो, त्याला पंख म्हणतात, म्हणजे पूर्वीचे लोक म्हणायचे। ते जुनंच टोपडा आहे हे। तर ह्याचा तुकडा हा 8.5 रुंदीचा आहे आणि अशी उंची 8 आहे। हे बघा, हा 8.5 आहे आणि असा 8 आहे, असा 8चा आहे बघा। ह्या मापाचं आपण कटिंग करणार आहे आणि हा टोपड्याला मागच्या साईडला असा गोल आकार एक लावावा लागतो। हे बघा असा, तर तो एक मी हा काढलाय बघा, चौकोनी तुकडा घेतलाय आणि 1-1 इंचाचा म्हणजे 2 इंचाचा आहे। हे बघा, आणि हा गोल काढून घेतलेला आहे 1-1 इंचाचा। हे बघा, हा एक कापून घ्यायचा आपल्याला। हे बघा, हे असा गोल येईल, हा एक तुकडा आपल्याला गोल काढून घ्यायचा आहे बघा। तर आपल्याला हे टोपड्याचं कटिंग तुम्हाला दाखवले मी तुकडे। हा 15 आहे, असा 15 आहे, असा 7.5 आहे, हा असा 8.5 आहे आणि उंचीला 8 आहे आणि हा गोल 2 इंचाचा। तर त्याचं कटिंग हा केलेला आहे बघा। हे आपलं आत अस्तर लावणार आहे, पिवळ्या कलरचं टोपडं आहे हे आणि हे त्याचा अस्तर आहे। सरळच तुकडा काढायचा आहे। असा 15 आहे, असा 7.5 आहे। शिवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल। आणि हा बघा, हा खालचा तुकडा काढलेला आहे, त्याला थोडा आकार द्यायचा इथं गोल। हे बघा, इथून 1 इंचाचा गोल घ्यायचा आहे असा। हे बघा, असं थोडासा असा आकार द्यायचा आहे। थोडासा राऊंड द्यायचा आहे बघा असा। हा तुकड्याला दिलेला आहे राऊंड हा। शिवण्याची पद्धत खूप सोपी आहे। तर हा सिंगलच आपल्याला तयार करायचा आहे, फक्त या तिन्ही बाजूला शिवून घ्यायचं आणि इकडे आपल्याला 1-2 अशा मधोमध चुन्या घ्यायच्या आहेत। तर आधी आपण ह्याला तयार करू। आणि हा बघा, हा गोल मी काढून घेतलेला आहे येलो कलरचा। आपण आपल्याला हे 2 तुकडे आहेत, हे आपण गोल शिवायचे आहेत आणि ह्याचा आपण गोल तयार करायचा आहे। आधी हे शिवून घेते मी बघा कसं। व्हाईट कलरचा अस्तर लावते मी आतमध्ये। अस्तर लावावंच लागतं कुठलंही टोपलं शिवलं तुम्ही हे। तर हे आपण ही सरळ बाजू आधी शिवून घेणार आहे। हे बघा, आता साईड शिवायची आपल्याला। शिलाई एका साईडला घेऊया आपण इकडं। ही बाजू आपली सुलट आहे बघा, म्हणजे हे सरळ आतमध्ये येईल असं। इकडे घ्यायची शिलाईचं तोंड, इकडे घ्यायचं आणि साईड जोडायची। सहा महिन्यापर्यंत 6-7 महिन्यापर्यंत टोपडं येऊ शकतं। इकडं पण बघा, शिलाई अशी घ्यायची। हे बघा, अशी घेतली तर पुढच्या साईडला पिवळ्या कपड्याकडे घेतली आपण। इथे टिप मारून घेणार आहे। हे बघा, आपल्या तिन्ही बाजू शिवल्यात। आपण आता सुलट करूया। टोप व्यवस्थित काढून घ्यायचं आपल्याला। हे बघा, असं चौकोन आपला हा तयार होतो।
इथून एक दाबटीप मारून घेऊया पुढच्या साईडला. एक टीप मारून घेऊ इथनं. मग आपल्याला इथं चुन्या घ्यायच्या त्या बाजूला. टीप मारून घेते म्हणजे आपल्या चुन्या व्यवस्थित येतील. ही आपली पुढची बाजू टोपड्याची. आणि इथं आपल्याला अशा चुन्या घ्यायच्यात, अशा एकदम जवळजवळ अशा चुन्या घ्यायच्यात आपल्याला. ते मी दाखवते बघा. एकदम जवळजवळ घ्यायच्यात, अगदी जवळ. एकदम जवळजवळ घ्यायच्यात. हे बघा, ह्या चुना एकदम जवळजवळ घेतल्या. आपल्याला आता हा बाजूचा हे दोन बाजू जोडून घ्यायच्या. अगदी थोडं जोडायचं, एवढंसं 1 इंच असं थोडं आपल्याला जोडून घ्यायचं. हे बघा, ह्या चुना घेतलेल्या आपल्याला हा गोल दोन्ही साईडने फक्त थोडंसं असं 1 इंच अशी, हे बघा एवढी अशी शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे एकदम सोपं आहे टोपडं. कोणीही तुम्ही शिवू शकता. हे बघा, अशी एवढी शिलाई मारून घेतली ही. नंतर हे असं होणार आहे. हे बघा, आणि इथं आपल्याला हा जो गोल काढला आपण, हा गोल इथं आपल्याला तयार करून लावायचा. तर हा आता मी शिवून घेणार आहे. हे बघा, हे तयार झालं. आता हा गोल शिवते मी. हा गोल शिवला. हा आपल्याला बघा एक बाजूने आपण कट मारला आहे आणि हा सुलट करून घ्यायचा असा. हे बघा, इथं दोन्ही गोल पूर्ण शिवलेला आहे. ते सुलट करून घ्यायचा. आता गोल मागच्या साईडला इथं लावायचं आहे आपल्याला. हे बघा, इथं असा लावणार आहे आपण. हा गोल इथं लावायचा आहे आपल्याला. बरोबर असा लावून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण हा तुकडा तयार करू. आधी हा फक्त तिन्ही बाजूने असा शिवून घ्यायचा. आणि इथे 1 2 3 अशा मधोमध चुने घ्यायचे. तर आधी हा शिवून घेऊ आपण.
हा तुकडा शिवून घेतलाय बघा तिन्ही बाजूनी इथून पूर्ण. त्याला आपण मधोमध अशा थोडा कट मारू आणि मधोमध 2-3 चुन्या घेऊया बघा. इथं 2-3 चुन्या घ्यायच्या आपल्याला मधोमध. हे बघा हे टोपड्याच्या ह्या मधोमध असं लावून घ्यायचा हा तुकडा दोन्ही साईडने बरोबर सोडून. याला पंखा म्हणायचे पूर्वी लोक, पंखा असलेलं टोपडं म्हणायचे. मानेला थंडी वाजू नये म्हणून हा मागे तुकडा लावायचा, त्यामुळे हा सिंगलच आणि असा छोटाच लावतात. तर हे बघा असं मधोमध्ये आपण जोडून घ्यायचं आधी. हे बघा असं मधोमध आपण हे जोडून घ्यायचं बरोबर. असं मधोमध खून करून आपण बरोबर असं लावून घेऊया. याच्यावरच हे उलटं धरायचं असं. लावून घ्यायचं. हे बघा हे आपण मागे जोडून घेतलं. थंडी वाजून बाळाला मागच्या साईडला हे लावायची प्रथा होती पहिली. आता याच्यावर आपण हा तुकडा लावून घेऊया. त्याचा मधोमध आपण जरा जॉईंट करून घेऊया सुईवर आणि मग त्याला आपण टिप मारू. 1-2 टाके मारून घेऊ आपण. मध्ये घेऊया आता फक्त काढून याला आपण टिप मारू. हे आपण आता टिप, ह्याला चांद म्हणतात. हा तुकडा गोल किंवा चौकोनी असं लावू शकता, असं काही नाही. हे बघा आता ह्याला आपण टिप मारून घेऊ. हे बघा असं आपण आता हा गोल लावून घेतलाय मधोमध असा. आता आपल्याला ह्याला इथं झालर लावायची. झालर आपण रिबनची लावणार आहे. हे बघा रेड कलरचे रिबन आहे. हे रिबनचे झालर लावायचे आपल्याला इथं पुढं. हे बघा उदबत्तीने मी जरा हे करून घेतलंय, त्यामुळे काही धागे निघणार नाही. आणि आपल्याला रेड कलरचे आपल्याला आता झालर तयार करायचे. रिबनचे असे मधोमध टिप मारून असे झालर तयार करून घ्यायचे आपल्याला. हे बघा फक्त चुन्या असं सरकवत राहायचं. हे बघा असे तयार करायचे झालर आपल्याला.
बघा ही झालर तयार होत आली आपली. हे टोपड्याला आपण हे असे झालर एकावर एक असे 2-3 वेळा आपण असे लावून घेणार आहे. हे बघा असे पुढच्या साईडला असे एकदा लावून परत असे 2दा-3दा असे लावायचे, एकावर एक ठेवून लावायचे. ही हे बघा हे आपण झालर लावले एकदा. आता ह्याच्यावर आपण परत एकदा लावायचे दुसऱ्यांदा. जितक्या वेळा पुरेल तितक्या वेळा लावायचे आपण. हे बघा पुन्हा ह्याच्यावरनं आपल्याला फिरवायचे. परत लावायचे ह्याच्यावरनं. हे बघा पुन्हा ह्या झालरवरनं ही झालर लावणार आहे आपण. हे बघा असेच मधोमध टीप मारायची. हे बघा झालरवर झालर येणार आहे. हे बघा आपण 2दा झालर लावलेली आहे. ही ला गजरा म्हणतात. गजरा झालरचा गजरा तयार करायचा ते रिबनच लावतात. तर हे बघा आपण आता 3ऱ्यांदा लावतोय पुन्हा. हे बघा असेच परत ह्याच्यावरनं आपल्याला 3ऱ्यांदा लावून घ्यायचे. हे बघा एकदम दाट अशी मस्त असं गजऱ्यासारखं दिसतं बघा. पूर्वीचे लोक हौसेने वेगवेगळ्या रिबन आणून द्यायचे. जुने लोक त्यांना खूप आवडायची ही टोपडी. गजरा लावा म्हणायचे, आमच्या टोपड्याला गजरा पाहिजे म्हणून रिबन आणून द्यायचे लोक स्वतःहून. हे बघा झालर एकावर एक 3 लावलेत बघा कसं गजऱ्यासारखं दिसतंय बघा. एकदम छान अशी दिसते ही लेस झालर लावलेली रिबनची. आता याला आपण 2 नाड्या लावून घेऊयात. टोपडा आपला तयार होत आलं हे. हे बघा हे असं टोपडं तयार झालेलं आहे. ह्याला पंखा म्हणतात. पंख्याचं चांद, ह्याला चांद म्हणतात. चांद असलेलं आहे. चांद असलेलं गजऱ्याचं टोपडं. हे गजरा लावलं बघा. याला कसं रिबनचे झालर आहे, कशी छान दिसते बघा. हे बघा हे असं हे टोपडं तयार होतं. संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा हे असं टोपडं तयार होतं हे.